निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा नाही. मेळावा हा अगोदरच आमचा ठरलेला होता. महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरचा हा मेळावा आहे. शिवसेनेची संघटनात्मक बांधणी फार मोठ्या पद्धतीनं व्हावी, शिवसेनेची बांधणी चांगल्या पद्धतीनं व्हावी यासाठी घेतलेला हा मेळावा आहे. उत्तरची जी निवडणूक आहे त्याच्या संदर्भातला निर्णय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब घेतात. धोरणात्मक निर्णय ते स्वतः घेत असतात. त्याच्यावर बोलणं हे मी उचित ठरणार नाही, परंतु कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या मी ऐकून घेईन. मी या जिल्ह्याचा संपर्कमंत्री आहे, मी स्वतः त्या भावना मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन. परंतु आजचा जो मेळावा आहे हा कुठच्याही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेला मेळावा नाही. हा मेळावा अगोदरच 8 दिवसापूर्वीच आमचा मेळावा ठरलेला होता. त्याच्यावर मला असं वाटतं की कुठच्या पार्श्वभूमीवर मेळावा आहे अशा पद्धतीचं चुकीचं कुठे येऊ नये. प्राध्यापक भरती सुरू झालेली आहे, संवर्गनी आहे, आरक्षणाचा प्रस्ताव सामान्य प्रशासनाकडे आहे. मला असं वाटतं की काल 2 दिवसापूर्वीच सामान्य प्रशासनानं देखील आमच्या विभागाला कळवलेलं आहे प्राध्यापक भरती संवर्गनीय सुरू करण्याच्या संदर्भात. आमचा विभाग तातडीनं आता त्याच्यावर कारवाई करेल. एखादी यंत्रणा ज्यावेळी या सगळ्या चौकशी करत असते त्याच्यावर राजकीय हस्तक्षेप होऊ नये अशा पद्धतीची भूमिका असते. आणि मी कॅबिनेट मंत्री असताना या चौकशीच्या संदर्भामध्ये काही बोलणं हे उचित ठरणार नाही. परंतु मला असं वाटतं की आजचा हा कोल्हापुरातला माझा कार्यक्रम हा संघटनात्मक बांधणीसाठी आहे, शिवसेनेच्या वाढीसाठी आहे. कुठच्याही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही इथं आलेलो नाही आणि ज्यांची कोणाची चौकशी झाली त्यांच्याबद्दल प्रचार करायला देखील आलेलो नाही. आता आपल्याला कदाचित हे कळत असेल की ज्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या सगळ्या लोकांना या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केलं, संघटनेमध्ये त्यांना ताकद दिली. काही कालावधीपूर्वीपर्यंत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांबद्दल आम्हाला फार मोठा आदर आहे अशा पद्धतीची भाषणं ही लोक करायची, परंतु खरं जे पोटात होतं ते आता ओठावर आलेलं. सर, एमसीएसनंतर सर एखादा इन्चार्ज असेल तर त्याला बदलावं लागतो. शिवाजी विद्यापीठामध्ये पूर्ण सचिव परीक्षा दोन्ही पदं 1.5 वर्ष रिक्त आहेत. महाराष्ट्र राज्याच्या विद्यापीठांमध्ये कुलगुरू असतील, कुलसचिव असतील, त्याच्यानंतर प्रकुलगुरू असतील यांच्या मला असं वाटतं की भरतीचा जो विषय आहे तो राज्यपाल महोदयांकडे असतो आणि राज्यपाल महोदयांनी त्या भरतीला सुरुवात केलेली आहे. जळगावमध्ये देखील कुलगुरूंची नेमणूक झालेली आहे, यशवंतराव मुक्त विद्यापीठामध्ये देखील कुलगुरूंची नेमणूक झालेली आहे. भविष्यामध्ये ज्या काही पदांच्या भरत्या असतील किंवा नेमणुका असतील हे राज्यपाल मोदी कुलपती म्हणून करतील. मातोश्रीवरून जर आदेश आला कुलगुरूंसाठी तर आपली काय तयारी असणार आहे? मी सुरुवातीलाच सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे शिवसेनेच्या पक्षाचं धोरण ठरवत असतात. त्यांच्या आदेशाप्रमाणे शिवसैनिक आम्ही वागत असतो. मी देखील जरी कॅबिनेट मंत्री असलो तरी एक शिवसैनिक आहे. उद्धव ठाकरे साहेब कोल्हापूरच्या निवडणुकीमध्ये जो काही निर्णय घेतील तो प्रत्येक शिवसैनिकाला बंधनकारक आहे. मी कोल्हापुरात आल्या तुम्ही मला पकडलेला आहे. त्याच्यामुळे मी कार्यकर्त्यांशी देखील चर्चा केलेली नाही. मी सुरुवातीलाच सांगितले कार्यकर्त्यांशी मी चर्चा करेन, पदाधिकाऱ्यांची चर्चा करेन. इथे दोन्ही खासदार आमचे आहेत, इथं एक आमदार माजी आमदार आमचे आहेत, 5 माजी आमदार आमचे आहेत. त्यांच्याशी मी चर्चा करेन, मग मी माझं मत उद्धव ठाकरे साहेबांकडे मांडेन. कारण ही सगळी गौपनीय मतं असतात, ही जर मी जाहीर मांडायला लागलो त्याच्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं की ते काय बोलले, त्यांच्या भूमिका काय असतात याच्यावर बोलण्यापेक्षा ते शेतकऱ्यांबद्दल देखील काय बोलले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक वक्तव्यावर आम्ही खुलासा देणं हे योग्य नाही. नारकांच्या वरती गुन्हे दाखल होत आहेत, खरं तर ते प्रत्येक वेळी ते बोलत आहेत म्हणून गुन्हे टाकतात अशातला भाग नाही. शेवटी आपण आपल्याला माहीत असेल की राज्यपाल महोदयांच्या बाबतीमध्ये देखील युनिव्हर्सिटीमध्ये काही अशा गोष्टी घडायला लागल्यानंतर मी स्वतः पुढाकार घेऊन तुम्ही राज्यपाल मोदींशी देखील चर्चा करू शकता, या विद्यापीठाच्या लोकांशी देखील चर्चा करू शकता. ही घटनात्मक पदाबद्दल अशा पद्धतीची कुठचीही यंत्रणा विद्यापीठामध्ये कार्यान्वित करू नये किंवा अशा ठराव निषेधाचे ठराव घालू नये हे मी स्वतः सांगितलेलं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री मोदींवर कायमस्वरूपी बोलणं, जर पंतप्रधानांवर बोलल्यानंतर देशद्रोह होऊ शकतो तर मुख्यमंत्र्यांवर देखील बोलू नये, ही आमची भूमिका आहे. पण कारवाई त्यांच्यावर का होते मला माहीत नाही. ऑफलाईन आणि ऑनलाईन एक्झामचा ऑप्शन आम्ही ओपन ठेवलेला आहे. एकाही विद्यार्थ्याची परीक्षा रद्द होणार नाही किंवा दिली जाणार नाही अशा पद्धतीची कुठचीही यंत्रणा ही उभी केली जाऊ नये ह्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकही विद्यार्थी परीक्षेविना वंचित राहणार नाही.
ठिकाणी ज्या परीक्षा होत असतात त्याचे निकाल जाहीरच होत असतात, पण त्यांच्यावर जर काय शिवाजी विद्यापीठाच्या परिसरातील विद्यार्थ्यांवर काही जर अडचणीचा विषय झाला असेल किंवा त्यांना काही त्रास झाला असेल किंवा काही नियमबाह्य काही गोष्टी झाल्या असतील तर विद्यार्थ्यांशी मी चर्चा करेन आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान